आगामी विधानसभेच्या निवडणुका स्वबळावरच लढणार असल्याची घोषणा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी केली आहे. यापुढे सर्वच निवडणुका या शिवसेना स्वबळावर लढणार असल्याचंही त्यांनी नमूद केलं. मुंबईमध्ये शिवसेनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीतही स्वबळावर लढण्याचा ठराव मंजूर करण्यात आलाय. तसंच इतर राज्यांमध्येही निवडणूक लढणार असल्याचं उद्धव ठाकरेंनी स्पष्ट केलंय. स्वतःच्या ताकदीवरती स्वतःच्या हिमतीवरती महाराष्ट्र काबीज करायची ही शपथ हा काही गुन्हा नाहीये. ज्या वेळेला शिवसेना प्रमुख होते त्याही वेळेला प्रमोद महाजनांनी शत प्रतिशतचा नारा हा दिलेला होता. जर शिवसेना प्रमुख होते त्याही वेळेला यांची हे धाडस होतं तर मग मोदी असतील आणखी कोणी असतील, मला माझ्या शिवरायाचा शिवसेनेचा भगवा महाराष्ट्र फडकवण्याचा अधिकार आहे आणि तो मी बजावणारच. December 18 लोकसभा आणि विधानसभा एकत्र येतील. आल्या आल्या नाहीतर 19 येणारच आहे, दोन्ही येणारच. निवडणुकीच्या तयारीला लागा असे सगळेच पक्ष म्हणतात, म्हणजे नेमकं काय करा? आणि मग प्रत्येक जण काही ना काहीतरी करत असतो की काय ते एक युद्ध आणि दहा एक बूथ दहा युद्ध असं यमक जुळवत असतात. मी म्हणतो आपणही करा एक बूथ दहा युद्ध, पण मला प्रत्येक बूथमधलं म्हणजे त्या जनतेमधलं ट्रूथ कळलं पाहिजे. आणि ते सत्य म्हणजे असं आहे की ज्या मोठमोठ्या जाहिराती लागतात इतक्या लाख महिलांना मिळाला आत्मसन्मान, आत्मसन्मान योजना 3 कोटी लोकांना मिळाला, तुमच्या गावातलं कोण आहे एक सुद्धा हात वर येत नाही. म्हणजे योजनेवरती खर्च 0 आणि जाहिरातीवरती करोडोचा खर्च. दुसऱ्या जाहिरातबाजीवरती सरकार चाललं असेल तर हे जाहिरातबाजी करणारं सरकार आपल्याला खाली खेचावंच लागेल आणि शिवशाहीचं सरकार हे निदान महाराष्ट्रामध्ये तरी सत्तेवरती पुन्हा आणावंच लागेल. म्हणून ही प्रतिनिधी सभा आणि या सगळ्या जो काही खटाटोप करतो तो आपण केले. महाराष्ट्राच्या बाहेर आम्ही कधी निवडणुका लढलो नाही का? हिंदू मतांमध्ये फाटाफूट नको. अमुक गेलं तर तिकडे तो आहे, तिकडे गेलं तर ते आहे, तिकडे गेलं तर तो अमुक आहे, आणि मग पुन्हा हिंदू मतांमध्ये फाटाफूट होईल आणि दुसरे कोणतरी डोक्यावरती बसतील. म्हणून आपण हे हिंदुत्व जपत गेलो, जोपासत गेलो आणि नको ती लोक आपल्या डोक्यावरती हिंदुत्वाचा आधार घेऊन चढून बसलेले. आणि म्हणून मी आज जाहीर करतो, आजपर्यंत आपण महाराष्ट्राच्या बाहेर कधीही निवडणुका तशा लढलो नव्हतो, पण यापुढे प्रत्येक राज्यात शिवसेना निवडणूक लढेल, हिंदुत्वाच्या विषयावरती लढेल. मत पडतील पडणार नाहीत, जिंकू हारू, पण आम्ही आमचा विचार सोडणार नाही. जिंकलो तरी आणि हरलो तरी आम्ही हिंदुत्वाला अंतर देणार नाही, ही सुद्धा शपथ मी आज या सगळ्यांच्या साक्षीने घेतोय. शिवसेनेच्या स्वबळाच्या नाऱ्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संयमी प्रतिक्रिया दिली आहे. युतीचं सरकार 5 वर्ष पूर्ण करेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. I think let's wait for that. In fact, they have been saying many things, but I don't want to comment on that. As of now, we are in a government. This government will complete its term. Shiv Sena and BJP together will complete our full term. And whatever it takes, I'm sure we'll get the next term as well. शिवसेनेने स्वबळाची भाषा केल्यानंतर आता भाजपने शिवसेनेला इशारा दिलाय. शिवसेना सोबत लढणार नसेल तर सत्तेतून बाहेर पडावं असं भाजपच्या सर्वोच्च नेत्यांचा शिवसेनेला संदेश दिल्याचं झी मीडियाला सूत्रांनी सांगितलंय. शिवसेना बोलते सरकारमधून बाहेर का पडत नाही असा सवालही विचारण्यात आलाय. शिवसेनेनं स्वबळावर निवडणूक लढवण्याची घोषणा केल्यानंतर आता भाजपमधून त्याच्या तीव्र प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. स्वबळावर लढले तर शिवसेनेची मनसे होईल असा टोला भाजप खासदार संजय काकडेंनी लगावलाय. त्याचबरोबर उद्धव ठाकरे निर्णयाचा फेरविचार करतील अशी आशा काकडेंनी व्यक्त केली आहे. पुणे मेट्रो पहिल्या टप्प्यात पिंपरी ते स्वारगेट अशी धावणार असल्याचं स्पष्ट झालंय. मात्र आता ही मेट्रो प्रत्यक्षात धावणार कधी याबाबत उत्सुकता आहे. येत्या 2 ते 3 वर्षांमध्ये पिंपरी ते रेंज हिल्स आणि पुण्यामध्ये बनास ते शिवाजीनगर कोर्ट मेट्रो सुरू होईल असा विश्वास
पुणे मेट्रोचे व्यवस्थापकीय संचालक ब्रिजेश दीक्षित यांनी व्यक्त केला आहे. नागरिकांना मात्र केवळ पिंपरीपर्यंत मेट्रो मान्य नाहीये, मेट्रो निगडीपर्यंत नेण्याबाबत ते आग्रही आहेत आणि त्यासाठी मिस कॉल कॅम्पेनही सुरू झालंय. कोट्यवधी रुपयांच्या घोटाळ्यातील पेन अर्बन बँकेच्या बुडीत कर्जदारांची जप्त केलेल्या मालमत्ता लिलावाला शून्य प्रतिसाद मिळालाय. लिलावाला प्रतिसाद मिळत नसल्यानं सरकारी पातळीवर सिडको किंवा महापालिका यांनी या मालमत्तेची खरेदी करावीत आणि त्यातून ठेवीदारांची देणी भागवण्याचा सरकारचा विचार आहे आणि तसा प्रस्ताव पाठवण्याच्या सूचना संबंधितांना देण्यात आल्याची माहिती सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी दिली आहे. जवळपास 100 बोगस कर्जदार असून वारंवार त्यांनाच कर्ज देण्यात आली आहेत. बँकेचे वेळोवेळी योग्य लेखापरीक्षण झालं असतं तर ही वेळच आली नसती असंही देशमुख यांनी स्पष्ट केलं आहे. पहिल्यांदा 100 लोकांचं रॅकेट आहे म्हणजे कर्जदारांचं, त्याच कर्जदारांनी परत परत फिरून हे केलेलं आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं ह्याच्यात खूप सखोल माहिती घ्यावी लागणार आहे. जे काय आत्ता माहिती आपल्याकडे आलेली आहे, जे काय आत्ता प्रॉपर्टी क्लिअर आलेली आहे, किंबहुना काही धागे जरी जुळत नसतील, एखादा जरी छोटासा धागा जुळला आणि एखादा कर्जदार जामीनदार जर सापडला तर त्याच्यासुद्धा प्रॉपर्टीवरती नाव लावं अशाही काही सूचना दिल्या आहेत, जेणेकरून ठेवीदाराचं काही करून पैसे लवकरात लवकर मिळायचे. जी 24 तासनं उघड केलेला कोल्हापूर, सांगली आणि साताऱ्यातील वनविभागातील घोटाळ्या प्रकरणी तपासाचे आदेश दिले असून लवकरच याबाबत प्राथमिक अहवाल अपेक्षित असल्याचं वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटलंय. या घोटाळ्याबाबत 6 महिन्यांच्या आत चौकशी संपवण्याचे आदेश दिल्याची माहितीही मुनगंटीवार यांनी दिली आहे. काही लोकांना आम्ही निलंबितही केलं आणि जिथं जो कोणी चुकला असेल त्याची शिक्षा मात्र निश्चित होईल. आणि दुसरा मी मोठा निर्णय केला की नुसतं निलंबित करून मी थांबलो नाही, मी दुसरा एक निर्णय केला की चौकशीसुद्धा, निलंबन केल्यानंतर अनेकदा 2 वर्ष 5 वर्ष चौकशी होत नाही. मी स्पष्टपणे सांगितलं की चौकशी 6 महिन्याच्या आत करून निर्दोष असेल तर त्रास होता कामा नये आणि दोषी असेल तर बिलकुल सुटता कामा नये. जे जे रुग्णालयात मृत्यूशी झुंज देत असलेल्या 80 वर्षीय शेतकरी धर्मा पाटील यांच्या प्रकरणात अखेर सरकारला जाग आली आहे. झी मीडियानं याबाबतची बातमी लावून धरल्यानंतर सरकार धर्मा पाटील यांना 15 लाख रुपयांचं सानुग्रह अनुदान देणार आहे. ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी याबाबत आश्वासन दिलंय. भूसंपादन कायद्यामध्ये तरतूद नसली तरी विशेष बाब म्हणून शासनाच्या ताब्यात असलेल्या शेतकऱ्यांच्या जमिनीबाबत विशेष बाब म्हणून सानुग्रह अनुदान रूपाने पैसे देण्यात येत असल्याचं बावनकुळे यांनी स्पष्ट केलंय. गृहमंत्री राज्यमंत्री भांबळे साहेब माननीय जयकुमार रावल यांच्याकडे जो आम्ही निर्णय घेतला की बाकी शेतकऱ्यांना जे 10 लाख हेक्टरी मिळाले आहे सेम यांनाही ती ट्रीटमेंट करायची आणि याचे प्रस्ताव मी RDC कडनं मागच्या महिन्यात मागितले, कालच प्रस्ताव आमच्याकडे आले. यामध्ये 10 लाख हेक्टरी जर विचारलं तर 1 हेक्टर जमीन होती, 2.68 मिळाले, मायनस तेवढे झाले 7, जे काही 7 लाख 28 हजार. आणि मग याच्यावर व्याज तेव्हापासून आतापर्यंत जवळपास या शेतकऱ्याला जर प्रस्तावितचा विचार केला तर 15 लाख रुपये याला शेतकऱ्याचे सानुग्रहांना बसू शकेल असा प्रस्ताव आहे. आणि लवकरच ही धारणा पक्की होईल की जुन्या शेतकऱ्याप्रमाणे यांनाही तो न्याय मिळाला पाहिजे. मुख्यमंत्र्यांच्या दालनासमोर आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्या धर्मा पाटील यांच्या प्रकरणी धुळे जिल्हा प्रशासन खडबडून आता जागं झाले. पाटील यांचं नेमकं प्रकरण काय आहे हे समजून घेत अधिकाऱ्यांनी सारवासारव सुरू केली आहे. पाटील यांच्या मोबदला प्रकरणाचा निवाडा आधीच झाला असल्याचं अधिकारी सांगतायत. मात्र पाटील यांना त्यांच्या शेतातील फळझाडांचा मोबदला का मिळाला नाही याचं उत्तर अधिकारी देण्यास असमर्थ ठरतायत. बाजूच्या शेतकऱ्याला फळबागांचा मोबदला मिळतो, मग धर्मा पाटील यांना का मिळत नाही हा प्रश्न समोर आलाय. पिंपरी चिंचवडमध्ये पिंपळे गुरव परिसरात महापालिकेच्या वतीनं अनधिकृत बांधकामांवर कारवाई सुरू आहे. त्यामुळे संतापलेल्या एका आंदोलक महिलेनं 4th मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली आहे. देवी राम पवार असं या 27 वर्षीय महिलेचं नाव आहे. ही घटना दुपारच्या सुमाराला देवकर पार्क या ठिकाणी घडली आहे. या घटनेनंतर परिसरात प्रचंड तणाव आहे. महापालिकेनं कारवाई तुर्तास बंद केली आहे.
आध्यात्मिक गुरु ओशो रजनीश यांच्या मृत्यूपत्रासंदर्भातला तपास आता पुणे पोलिसांची आर्थिक गुन्हे शाखा करणार आहे अशी माहिती पुणे पोलिसांच्या वतीनं हायकोर्टामध्ये देण्यात आली आहे. हायकोर्टानं याला मंजुरी दिली आहे. गेल्या सुनावणीला यासंदर्भात मुंबई उच्च न्यायालयामध्ये पुणे पोलीस आयुक्तांना आठवड्याभरात उत्तर देण्याचे निर्देश देण्यात आले होते. याचिकाकर्ते योगेश ठक्कर यांनी या प्रकरणाचा तपास न्यायालयाच्या देखरेखीखाली व्हावा अशी मागणी हायकोर्टात केली होती. ओशो रजनीश यांचं खोटं मृत्यूपत्र बनवून ट्रस्टनं कोट्यवधी रुपयांची अफरातफर केल्याचा आरोप ओशोंचे निकटवर्तीय आणि याचिकाकर्ता योगेश ठक्कर यांनी हायकोर्टामध्ये दाखल केलेल्या याचिकेत केला आहे. कमला मिल अग्नि तांडवा प्रकरणी कमला मिलचा मालक रमेश गोवानीला अटक करण्यात आली आहे. गोवानीला 29 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या प्रकरणी आतापर्यंत 10 आरोपींना अटक करण्यात आली आहे. एमआरटीपी कायद्याचं उल्लंघन करणं, बेकायदेशीर कामास मदत करणं, मृत्यूस कारणीभूत होणं अशा विविध कलमांखाली रमेश गोवानी यांच्यावर गुन्हा दाखल आहे. नालासोपाऱ्यात मोबाईलवर अश्लील मेसेज टाकून महिलेला त्रास देणाऱ्या एका इसमाला संतप्त महिलांनी चांगला चोप दिला. पिंटू सिंग प्रीतम असं आरोपीचं नाव असून तो मूळचा उत्तर प्रदेशचा आहे. पिंटू एका विवाहित महिलेला व्हॉट्सअपवर अश्लील मेसेज पाठवून नाहक त्रास द्यायचा. गेल्या 8 दिवसांपासून पिंटू सिंग पीडित महिलेला व्हॉट्सअपवर मेसेज, व्हॉइस मेसेज, अश्लील गाणी आणि फोटो टाकून हैराण करत होता. महिलेनं सुरुवातीला दुर्लक्ष केलं, मात्र विकृत पिंटूचा त्रास वाढू लागल्यानंतर महिलेनं धाडस दाखवत त्याला चांगलाच धडा शिकवला. त्याला तुळीत पोलिसांच्या ताब्यात दिलं असून सध्या आरोपी पिंटूची रवानगी तुरुंगात करण्यात आली आहे. चंद्रपूरच्या जंगलामध्ये पायवाटेवरून दुचाकीने जात असताना समोर वाघ अवतरला आणि 2 व्यक्तींनी मरण याची देही याची डोळा पाहिलं. एक वाघ पाठीमागून आणि दुसरा वाघ हल्ल्याच्या स्थितीत असं दृश्य बघायला मिळालं. दुचाकी वाहनाच्या समोर एका जिप्सीतून या दुचाकी स्वारांना सूचना देत होते, मात्र वाघ हल्ला करणार असं दिसताच जिप्सीवाल्यांनीही वाघाच्या दिशेनं गाडी पुढे नेली आणि या दुचाकी स्वारांची सुटका केली. कोल्हापूरच्या महालक्ष्मी देवीच्या मंदिरात होणाऱ्या किरणोत्सव सोहळ्यादरम्यान मंदिरातील पितळी उमरा, कासव चौक आणि गणेश मंडपात कोणालाही प्रवेश न देण्याचा निर्णय पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीनं घेतला आहे. किरणोत्सव मार्गात येत असणाऱ्या अडथळ्यांमुळे हा निर्णय घेण्यात आला असल्याचं देवस्थान समितीकडून स्पष्ट करण्यात आलंय. वर्षातून 2 दा कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिरात किरणांचा खेळ बघायला मिळतो. भक्तांच्या गर्दीमुळे आर्द्रता वाढते आणि त्याचा परिणाम म्हणून किरणांची तीव्रता कमी होते असा निष्कर्ष अभ्यासकांनी काढलाय. भक्तांना किरणोत्सव सोहळ्याचा आनंद लुटता यावा यासाठी मंदिर परिसरात मोठे स्क्रीन लावण्यात येणार असल्याचंही देवस्थान समितीनं जाहीर केलंय. भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका संघादरम्यान जोहान्सबर्गच्या वॉर्नर्सच्या मैदानावर 3री कसोटी रंगणार आहे. 3 कसोटी सामन्यांच्या मालिकेत दक्षिण आफ्रिकेनं पहिल्या 2ही कसोटी जिंकत अजेय बढत घेतली आहे. पहिल्या 2 कसोटीत भारतीय संघाच्या निवड प्रक्रियेवरून कर्णधार विराट कोहली टीकेचं लक्ष ठरला होता. आता 3ऱ्या कसोटीत भारतीय संघात कुणाला स्थान मिळणार याकडे नजरा लागल्यात. वॉर्नर्सची खेळपट्टी लक्षात घेता भारत 5 गोलंदाजांसह मैदानात उतरेल असा अंदाज वर्तवला जातोय. त्यामुळे भुवनेश्वरचंही संघात कमबॅक होण्याची चिन्ह आहेत. फ्री 24 तास रहा एक पाऊल पुढे.